नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी स्टडी रूम मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण पार्ट्स ऑफ स्पीच शिकतोय. तर त्यातील ॲडवर्ब हा टॉपिक आज आपण शिकणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण ॲडवर्बचे डेफिनेशन बघूयात की ॲडवर्ब म्हणजे असतं काय. ॲडिंग मोर अबाउट वर्ब, व्हर्ब बद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द ॲडवर्ब असतो. तर कशा प्रकारे असतो ॲडवर्ब आपण बघूयात. रन या ठिकाणी एक उदाहरण दिले आणि त्यासोबत फास्ट लिहिले आपण, रन फास्ट. आता आपण हाऊने जर प्रश्न विचारला हाऊ रन, तर उत्तर मिळेल फास्ट. तर व्हर्बला आपण हाऊने जर प्रश्न विचारला तर आपल्याला ॲडवर्ब उत्तर भेटतं. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची की फास्ट हे ॲडवर्ब आहे. फास्टली आपण लिहिणार नाही आहोत, वाक्यामध्ये ती चूक असणार आहे आपण फास्टली जर लिहिलं तर. अशा प्रकारे आपण उदाहरणं बघूयात आणखी. आस्क, आस्क लाऊडली. हाऊ आस्क, उत्तर येईल लाऊडली. त्यानंतर वॉक, वॉक स्लोली, स्लोली हा ॲडवर्ब आहे. इट, इट प्रॉपरली. हँडल, हँडल केअरफुली. आणि वर्क, वर्क प्रॉपरली. आता फास्ट, लाऊडली, स्लोली, प्रॉपरली, केअरफुली आणि अशाच प्रकारचे बरेच शब्द जे असतात ते व्हर्ब बद्दल अधिक माहिती सांगतात. अशा शब्दांना आपण ॲडवर्ब म्हणणार आहोत, बरोबर. कारण की ते हाऊचे उत्तर असणार आहे. ज्यावेळी आपण व्हर्बला हाऊने प्रश्न विचारणार आहोत त्यावेळी आपल्याला हे ॲडवर्ब भेटणार आहेत. तर बघूयात की या ॲडवर्बचे किती प्रकार आहेत. सिंपल ॲडवर्ब आहेत, रिलेटिव्ह ॲडवर्ब आहे आणि इंट्रोगेटिव्ह ॲडवर्ब पण आहेत. अशा प्रकारे ॲडवर्बचे 3 प्रकार आपल्याला समजलेले आहेत, सिंपल ॲडवर्ब, रिलेटिव्ह ॲडवर्ब आणि इंट्रोगेटिव्ह ॲडवर्ब. तर आपण आज सिंपल ॲडवर्ब शिकणार आहोत. तर बघूयात सिंपल ॲडवर्बची पण काही सब टाईप्स आहेत. ती कुठले आहेत. ॲडवर्ब ऑफ टाईम आहे, ॲडवर्ब ऑफ रिझन, ॲडवर्ब ऑफ प्लेस, ॲडवर्ब ऑफ मॅनर, ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी आणि ॲडवर्ब ऑफ अफर्मेशन, ॲडवर्ब ऑफ निगेशन आणि डिग्री. अशा प्रकारे या सिंपल ॲडवर्बचे प्रकार आपण बघणार आहोत आणि त्यामध्ये कुठले कुठले शब्द येतात किंवा कुठले कुठले ॲडवर्ब येतात ते आपण बघूयात. आता सुरुवातीचा जो टाईप आहे ॲडवर्ब ऑफ टाईम, यामध्ये काही ॲडवर्ब आपल्याला दिसत आहेत. ॲट, ऑन, टिल, इन, टुडे, टुमारो, बिफोर, व्हेन, सिन्स, आफ्टर, यस्टरडे हे शब्द ॲडवर्ब आहेत, बरोबर. तर कुठले ॲडवर्ब आहेत. हे वेळ दाखवणारे ॲडवर्ब आहेत, म्हणून याला आपण ॲडवर्ब ऑफ टाईम या टाईपमध्ये घेतलेला आहे. तर त्यानंतर आपण एक टाईप बघतोय की ॲडवर्ब ऑफ रिझन. आता रिझन, रिझनमध्ये बिकॉज, सिन्स, ॲज, वाय अशा प्रकारचे जे ॲडवर्ब असणार आहेत ते या टाईपमध्ये येतील. त्यानंतरचा टाईप आहे ॲडवर्ब ऑफ प्लेस. आता स्थळ दाखवणारे म्हणजे ॲट, हिअर, नियर, अबोव, देअर, व्हेअर, ऑन अशा प्रकारचे जे वर्ब आहेत किंवा शब्द आहेत ते ॲडवर्ब ऑफ प्लेस असणार आहेत. त्यानंतर पुढील प्रकार आहे ॲडवर्ब ऑफ मॅनर. हे हाऊचं उत्तर असणार आहे. आपण ज्यावेळी व्हर्बला हाऊने प्रश्न विचारणार आहोत त्यावेळी आपल्याला ॲडवर्ब ऑफ मॅनर मिळतील. तर याची काही उदाहरणं बघूयात. केअरफुली, काइंडली, स्लोली, प्रॉपरली, लाऊडली. मेजॉरिटी शब्दांना LY प्रत्यय लागलेला दिसतोय. तर बऱ्यापैकी ॲडवर्ब्सला LY प्रत्यय लागलेला आपण या ठिकाणी बघितला आहे. आणि दुसऱ्या उदाहरणांमध्ये बघितलं होतं की LY प्रत्यय नव्हता. तर हाऊने प्रश्न विचारणाऱ्या उत्तर भेटणाऱ्या ॲडवर्बला LY प्रत्यय आपण बघतोय. तर त्यानंतरचा प्रकार आहे ॲडवर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी. आपण हाऊ मेनी टाइम्सने जर प्रश्न विचारला तर आपल्याला या प्रकारची ॲडवर्ब भेटणार आहेत. तर ती कुठली आहेत बघूयात. वन आहे, ऑफन आहे, रेग्युलरली आहे, ऑलवेज आहे, त्यानंतर फ्रिक्वेंटली आहे, सेल्डम आहे, डेली आहे आणि एव्हरी डे आहे. आता सेल्डम हा शब्द निगेटिव्ह आहे, म्हणजे तो नकारार्थी आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्यानंतर ॲडवर्ब ऑफ अफर्मेशन.
ही सगळी पॉझिटिव्ह आहेत. शुअरली, सर्टनली, ट्रूली ही शब्द अफर्मेशन आहेत, ॲडव्हर्ब ऑफ ॲफर्मेशनचे आहेत. त्यानंतर ॲडव्हर्ब ऑफ निगेशन. निगेशनमध्येच आपल्याला समजते की हे निगेटिव्ह आहेत. नेवर, नॉट, नो, सेल्डम या ठिकाणी पण येतो, कारण की तो आपण बघितला की नकारार्थी शब्द आहे. ॲडव्हर्ब ऑफ डिग्री म्हणजे फोकस करण्यासाठी या ॲडव्हर्बचा वापर करतो आपण. टू, अल्सो, ॲज वेल, सो, व्हेरी किंवा क्वाईट. आता आपल्याला माहिती आहे ॲज वेल दिसते, ते ॲज वेल ॲज नाही आहे. ठीक आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. उदाहरणामध्ये आपण शोधूयात की वाक्यामधील जे शब्द आहेत ते कुठल्या टाईपचे आहेत. तर पहिलं उदाहरण आपण बघतोय. पहिलं उदाहरण आहे सॅम स्टडीड अँड प्लेड ॲज वेल. आता या वाक्यामध्ये ॲज वेल दिसते. आताच बघितले की ॲज वेल हा जो आहे तो ॲडव्हर्ब ऑफ डिग्रीचा प्रकार आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरं वाक्य आहे ही कम्स इन द इव्हनिंग टुमारो. आता टुमारो वेळ दाखवतो, ॲडव्हर्ब ऑफ टाईम आहे तो. बरोबर. अशा प्रकारे आपण शब्दांना कॅटेगरीमध्ये डिवाइड करतो, किंवा जे शब्द दिलेले त्यांना आपण कुठल्या ॲडव्हर्बचा प्रकार आहे ते ओळखतोय. बरोबर आहे, किंवा ते कुठल्या प्रकारचे ॲडव्हर्ब आहेत ते आपण या ठिकाणी ओळखणार आहोत. तिसरा प्रश्न आहे या ठिकाणी दे सेल्डम हेल्प अस. आता सेल्डम हा निगेटिव्ह आहे, तो निगेशन मध्ये घेऊयात आपण, म्हणजे तो ॲडव्हर्ब ऑफ निगेशनचा आहे. उदाहरण आहे आता चौथं वाक्य वी ऑफन प्लान टू गो टू सिमला. आता ऑफन फ्रिक्वेन्सी दाखवतो, म्हणून हा ॲडव्हर्ब ऑफ फ्रिक्वेन्सीचा प्रकार आहे. त्यानंतरचा वाक्य आहे, त्यानंतरचं एक एक्झाम्पल दिसतंय की सर्टनली आय विल डू युअर वर्क. आता सर्टनली आपल्याला माहिती आहे अफर्मेशन मध्ये येतं, म्हणून ॲडव्हर्ब ऑफ ॲफर्मेशनचे ते उदाहरण आहे. आता या वाक्यामध्ये आपण सिंपल ॲडव्हर्ब बघितले आणि त्यांचे काही टाईप्स बघितले आणि काही उदाहरणं आहेत. त्या उदाहरणामधील शब्दांना अंडरलाईन केलेली होती आणि त्या अंडरलाईन वर्डवरनं आपण त्यांचा प्रकार ओळखलेला आहे.